मध्यरात्री अचानक माझा फोन वाजायला लागला. तसा मी दचकून जागा झालो. घड्याळामध्ये बघितलं तर रात्रीची 12:30 वाजली होती. आता एवढ्या रात्री फोन येतोय म्हणजे काहीतरी इमर्जन्सी नक्कीच असणार, असा अंदाज करून मी घाबरतच तो फोन रिसीव्ह केला. तसं पलीकडून संतोष नावाचा माझा एक मित्र बोलत होता. संतोष एक ढाबा चालवत होता. त्याचा ढाबा हायवेच्या बाजूला होता. येता जाता बऱ्याच वेळा मी त्याच्या ढाब्यावर जेवण करण्यासाठी थांबायचो आणि तेव्हापासूनच आमच्या दोघांची चांगली ओळख झालेली होती. आता संतोष माझ्याशी बोलायला लागला. तो म्हणाला, अनिल, अरे इथे एक इमर्जन्सी आहे. एका माणसाचा ॲक्सिडेंट झाला आहे. त्याला लवकरात लवकर दवाखान्यात न्यावं लागणार आहे. तू पटकन माझ्या ढाब्याजवळ ये. माझ्या ढाब्याच्या समोरच त्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तसं मी संतोषला म्हणालो, अरे पण संतोष, ही ॲक्सिडेंटची केस आहे. उगीचच पोलिसांचा लफडा वगैरे मागं लागायचा. तसा संतोष म्हणाला, अरे अनिल, तो माणूस खूपच सिरियस आहे. त्याला लवकरात लवकर नाही मदत मिळाली तर त्याला प्राणाला मुकावं लागेल. आणि तू पैशाचं पण अजिबात टेन्शन घेऊ नको. मी त्या व्यक्तीच्या घरी फोन करून त्याच्या ॲक्सिडेंटबद्दल कळवलेलं आहे. पण ते इथं येऊन त्यांना दवाखान्यात घेऊन जाईपर्यंत खूपच उशीर होईल, म्हणून मी तुला फोन केला. ते तुला जास्तीची रक्कम द्यायला तयार आहेत. प्लीज तू पटकन त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तसं मी ठीक आहे म्हणून फोन ठेवला. एवढ्या रात्री अचानक फोन आल्यामुळं माझी बायको पण जागी झालेली होती आणि ती मला काय झाले ते विचारायला लागली. तसं मी तिला सगळा प्रसंग सांगितला आणि मी जाणार असल्याचं पण सांगितलं. तशी ती खूपच काळजी करायला लागली आणि मला म्हणाली, अहो प्लीज एवढ्या रात्री नका ना जाऊ. तसं मी तिला समजावत म्हणालो, अगं इमर्जन्सी आहे, ॲक्सिडेंट केस आहे, पेशंटला हॉस्पिटलमध्ये नेलंच पाहिजे. पण माझी बायको अश्विनी मला जाऊ द्यायला तयारच नव्हती, कारण रात्र पण खूप झालेली होती. पण मी आत्ताच संतोषला येतो म्हणून सांगितल्यामुळं मला जावंच लागणार होतं. कशीबशी मी अश्विनीची समजूत घातली आणि गाडीची किल्ली घेऊन मी घरातून बाहेर पडलो. अश्विनी गॅलरीपर्यंत मला बाहेर सोडण्यासाठी आलेली होती. मी आता अंगणात लावलेली माझी गाडी मेन गेटमधून बाहेर काढली आणि अश्विनीला बाय करून मी रस्त्याला लागलो. तसा संतोषचा ढाबा माझ्या घरापासून एक 40-45 किलोमीटरच्या अंतरावर होता. म्हणजे बघायला गेलं तर 1.25 तासाचा प्रवास. आणि माझ्या डोक्यात एक कॅल्क्युलेशन चाललेलं होतं. 1 तासाभरात आपण त्या लोकेशनवर पोचायचं, पेशंटला घ्यायचं आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून एक 2-3 तासाच्या आत घरी परत यायचं. असा विचार करून मी भरधाव वेगाने गाडी चालवायला लागलो. रात्रीची वेळ असल्यामुळं रस्त्यावर फारशा गाड्या नव्हत्या. रस्त्याची कामं पण बऱ्यापैकी चांगली झालेली असल्यामुळं मला गाडी स्पीडमध्ये चालवण्यासाठी कोणतीच अडचण नव्हती. आणि त्या रस्त्यावरून माझी 7 सीटर कार भरधाव वेगाने पळायला लागलेली होती. पाऊण तासातच मी संतोषच्या ढाब्याच्या जवळपास पोचलेलो होतो. अधूनमधून संतोषचा मला सारखा फोन यायचा. तो मी कुठपर्यंत आलो याची सारखी चौकशी करायचा. आणि तिथून पुढं एक 5 मिनिटात मी संतोषच्या ढाब्याजवळ जाऊन पोचलो. आणि मी ढाब्याच्या बाहेरच्या बाजूलाच गाडी थांबवली, कारण संतोष ढाब्याच्या बाजूला असणाऱ्या हायवे रस्त्यावरच उभा होता. त्याच्यासोबत अजून 2 माणसं होती आणि रस्त्याच्या मधोमध एक व्यक्ती पडलेला होता. त्याच्या बाजूला त्याची गाडी पडलेली होती. मी आता गाडी ढाब्याच्या समोर पार्क करून पळतच संतोषकडे गेलो. तिथली परिस्थिती बघून माझ्या लक्षात आलेलं होतं की त्या माणसाचा खूपच भीषण ॲक्सिडेंट झालेला होता. गाडीचा तर एकदम चक्काचूर झालेला होता. तो माणूस पण रस्त्याच्या मधोमध रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता. एव्हाना त्या माणसाच्या शरीराची हालचाल पण पूर्णपणे बंद झालेली होती. तसं मी त्या रस्त्यावर पडलेल्या त्या ॲक्सिडेंट झालेल्या माणसाकडे बघून संतोषला म्हणालो, संतोष, मला वाटत नाही की ही व्यक्ती जिवंत असेल. ती व्यक्ती पूर्णपणे निश्चित पडलेली आहे. आता पोलीस वगैरे येऊ देत, पंचनामा वगैरे होऊ दे, मग बघू काय करायचं ते. तसा संतोष म्हणाला, अरे वेळ किती रात्रीची आहे आणि अजून आपल्याला माहिती नाही की तो माणूस नक्की मेला आहे की तो बेशुद्ध पडला आहे. कदाचित जास्त रक्तस्राव झाल्यामुळं तो बेशुद्ध पण पडलेला असेल आणि आपण उगीचच त्याला न्यायला वेळ केला तर त्या माणसाचा हकनाक बळी जाईल. शेवटी माझा नाईलाज झाला आणि संतोषने पळत जाऊन त्याच्या ढाब्यातून एक मोठी चादर आणली. आम्ही चौघांनी मिळून त्या माणसाला त्या चादरीवर ठेवलं आणि ती चादर त्याच्या अंगाभोवती चांगली लपेटून त्याला उचलून आम्ही माझ्या गाडीमध्ये टाकलं. पुन्हा मागचा दरवाजा बंद करून मी संतोषजवळ गेलो. त्यावेळी संतोषने त्या व्यक्तीच्या नातेवाईकांना फोन केला आणि तो त्यांना सांगायला लागला की त्याने ॲक्सिडेंट झालेल्या व्यक्तीला एका गाडीमधून तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे.
तुम्ही सगळेजण हॉस्पिटलमध्येच या. आणि मी पुन्हा संतोषचा निरोप घेऊन माझी गाडी स्टार्ट करून तिथून निघालोसुद्धा. तसं बघायला गेलं तर मगाशी मी ज्यावेळी त्या ॲक्सिडेंट झालेल्या व्यक्तीला बघितलं होतं त्यावेळीच मला वाटलं होतं की तो व्यक्ती जिवंत नसणार आहे, तो मेलेला असणार. पण संतोषच्या मात्र ही गोष्ट लक्षात आलेली नव्हती, कारण त्यानं कधी असल्या गोष्टी बघितल्या पण नसतील. पण मी प्रवास करत असल्यामुळं मी बऱ्याच अशा केसेस बघितल्या होत्या. त्यामुळे त्या व्यक्तीची कंडिशन बघूनच माझ्या लक्षात आलेलं होतं की माझ्या गाडीमध्ये जी व्यक्ती आहे ती आता जिवंत नव्हती, तर तिथं फक्त एक डेड बॉडी होती. आणि या विचारानेच माझ्या अंगावर सरसरून काटा आला. खरं तर मी इथं आलो होतो ते एखाद्या पेशंटला हॉस्पिटलमध्ये पोचवण्यासाठी, पण त्याच्या बदल्यात एका डेड बॉडीलाच मी माझ्या गाडीमधून नेत आहे, ते पण एकट्याने आणि एवढ्या रात्रीच्या वेळी. हा विचारच माझ्या काळजाला धडकी भरवत होता. आणि जसा हा विचार माझ्या मनात आला तसं माझ्या अंगाला कापरं भरलं, हातपाय थरथर कापायला लागले, हृदयाची धडधड अचानकच वाढली. आम्ही त्या व्यक्तीला मागच्या सीटवर झोपवलेलं होतं. मी अधूनमधून मागं वळून बघत होतो की त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची हालचाल वगैरे दिसते का. पण जसं मी गाडी स्टार्ट केलेली होती तेव्हापासून मला त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची हालचाल दिसत नव्हती. आता तिथून पुढं एक 10-15 मिनटाचंच अंतर मी गेलो होतो, तेवढ्यात अचानक रस्त्यावर एक मोठा स्पीड ब्रेकर आला. पण मी माझ्याच धुंदीत असल्यामुळं मला तो स्पीड ब्रेकर काही व्यवस्थित दिसला नाही. आणि अचानक माझी गाडी त्या स्पीड ब्रेकरवरून जोराने आदळली. तसा मला माझ्या गाडीच्या मागून धाडकन असा आवाज आला. मी एकदम दचकलो, अंगावर सरसरून काटा आला. तो आवाज कशाचा आला याचा अंदाज घेण्यासाठी मी दचकन माझी मान वळवून मागं बघितलं. त्यावेळी मला दिसलं की मगाशी आम्ही त्या व्यक्तीला ज्या सीटवर झोपवलेलं होतं ती व्यक्ती त्या सीटवरून खाली पडलेली होती. आणि ती खाली पडल्यामुळे तिच्या अंगावरची चादर पण पूर्णपणे बाजूला सरकलेली होती. आणि त्या व्यक्तीचं ते रक्ताने माखलेलं भीषण शरीर पूर्णपणे उघडं पडलेलं होतं. ते बघून मला पुन्हा एकदा भीती वाटायला लागली. पण मी ड्रायव्हिंग करत असल्यामुळं मी काहीच करू शकत नव्हतो. आणि एवढ्या अंधाऱ्या रात्री गाडी थांबवून त्या व्यक्तीच्या अंगावरती चादर टाकण्याचं माझं धाडस पण नव्हतं. मला काय करावं ते समजत नव्हतं. क्षणाक्षणाला माझ्या मनामध्ये वाईट वाईट विचार यायला लागले. पण पुन्हा कसं तरी मी माझ्या मनावर ताबा मिळवला आणि मी हलक्या आवाजामध्ये गाडीमध्ये म्युझिक चालू केलं. जुनी हिंदी गाणी लावून मी ती गाणी ऐकायला लागलो. मला वाटत होतं की कदाचित गाणी ऐकल्यामुळं माझ्या मनावरचं दडपण थोडंसं कमी होईल. आणि खरंच गाणी ऐकल्यानंतर माझ्या मनावरचं दडपण थोडं का होईना पण कमी झालं. आता गाणी ऐकत ऐकत पुढे एक 10-15 मिनटाचा प्रवास केला. तसं अचानक मला माझ्या गाडीच्या मागच्या सीटवरून कोणीतरी खोकल्यासारखा आवाज आला. तसं मात्र मी चांगलाच दचकलो आणि मी कचकन गाडीचा ब्रेक मारला आणि मी डोळे फाडून फाडून मान मागं वळवून मागं बघायला लागलो. पहिल्या क्षणाला मला वाटलं होतं की माझ्या गाडीमध्ये मागं जी व्यक्ती आहे ती जिवंत असेल आणि तीच खोकली असेल. म्हणून मी माझी गाडी थांबवून माझ्या मोबाईलचा टॉर्च ऑन करून त्या व्यक्तीच्या तोंडाजवळ नेला. पण त्या व्यक्तीचे डोळे बंद होते, त्याच्या शरीरामध्ये कसलीच हालचाल नव्हती. मी आता माझ्या हाताने त्याच्या शरीराला स्पर्श केला. त्यावेळी मला जाणवलं की त्याचं शरीर पूर्णपणे थंड पडलेलं होतं, जसं की एखाद्या मृत व्यक्तीचं शरीर असतं अगदी त्याच प्रकारे. पुन्हा धाडस करत मी त्या व्यक्तीचा हात माझ्या हातामध्ये घेतला आणि त्याच्या मनगटाची नाडी तपासली. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की त्याची नाडी पण पूर्णपणे बंद आहे. आता माझ्या मनाची खात्री पटलेली होती की माझ्या मागं जी व्यक्ती होती ती मरण पावलेली होती. पण जर ती व्यक्ती खरंच मरण पावलेली होती तर मला आत्ता जो मागून खोकलेला आवाज आला तो कुठून आला आणि कुणाचा आला? आता मात्र भीतीनं माझी चांगलीच बोबडी वळली. शरीर अचानक भीतीनं गोठून गेलं. अंगावर सरसरून काटा आला. मी पटकन माझी गाडी पुन्हा स्टार्ट केली आणि गाडी पुढं पुढं चालवायला लागलो. आता माझं मागं वळून बघायचं सुद्धा धाडस होत नव्हतं. तरी पण मी सारखं माझ्या मनाला समजावून सांगत होतो की कदाचित मला तो खोकल्याचा आवाजाचा भास झाला असेल. एक 5 मिनिटाने मी थोडासा नॉर्मल झालो आणि मी पुन्हा ड्रायव्हिंग करायला लागलो. आत्ता जवळजवळ मी अर्धा अंतर पार केलेलं होतं, तरी पण अजून अर्धा अंतर बाकीच होतं. गाडीतल्या म्युझिकचा आवाज मी अजूनच वाढवला, म्हणजे जेणेकरून मला कोणत्याही प्रकारचा विचित्र आवाज येऊ नये किंवा तसा भास तरी होऊ नये. आता तिथून पुढं एक 15-20 मिनटं मी गेलो असेल तसं मला माझ्या मागच्या सीटवर कसली तरी हालचाल जाणवत होती. जणू काही कुणीतरी माझ्या मागच्या सीटवर होतं. मला समजतच नव्हतं की मला जो आवाज येतोय तो भास होता की खरंच ते सत्य होतं. पण मी त्या आवाजाकडे दुर्लक्ष करायचा प्रयत्न करत होतो.
कारण मी उगीचच तिकडे लक्ष दिलं तर मी अजूनच घाबरून जाईन, म्हणून मी मुद्दामून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचा प्रयत्न करत होतो. पण आता माझ्या मागच्या सीटवरून येणारा आवाज चांगलाच वाढलेला होता आणि तो आता दुर्लक्ष करण्याच्या पलीकडे गेलेला होता. पण माझं मात्र मागं वळून बघण्याचं धाडस होत नसल्यामुळं मी गाडीच्या पुढं जो आरसा होता त्या आरशामध्ये बघितलं आणि त्या आरशामध्ये मला जे दिसलं ते बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मित्रांनो, माझ्या मागच्या सीटवर तो ॲक्सिडेंट झालेला व्यक्ती उठून सीटवर बसलेला होता आणि त्यावेळी त्याचे डोळे मात्र उघडे होते. आता एक भयानक दृश्य बघून मी जवळजवळ किंचाळलोच आणि माझा गाडीवरचा ताबा सुटला. पण मी कशी तरी माझी गाडी कंट्रोल केली आणि रस्त्याच्या एका बाजूला घेतली. कचकन मी माझ्या गाडीचा ब्रेक दाबला. मला आता त्या आरशामध्ये बघायची सुद्धा भीती वाटत होती. पण आता मी जशी गाडी थांबवली तसा माझ्या मागून येणारा आवाज मात्र पूर्णपणे बंद झालेला होता. मी घाबरतच डोळ्याच्या कडेतून त्या आरशाकडे बघितलं. त्यावेळी मला त्या आरशामध्ये पाठीमागची रिकामी सीट दिसली. मी पुन्हा घाबरत मागं मान वळवून बघितलं. त्यावेळी ती पाठीमागची व्यक्ती गाडीच्या सीटच्या खाली पडलेली होती. तसं मात्र माझं डोकं भणभणायला लागलं. अरे, ही व्यक्ती जर खाली पडलेली होती तर मगाशी मला गाडीच्या पाठीमागच्या सीटवरती बसलेली कशी दिसली? मला कळतच नव्हतं की हे नेमकं माझ्याबरोबर काय होतं. मला सत्य काय आणि असत्य काय तेच कळत नव्हतं. मी एखादं वाईट स्वप्न तर बघत नाही ना, असं पण मला वाटायला लागलं. मी 2-3 वेळा माझ्या अंगाला चिमटे घेतले, पण मी स्वप्न बघत नव्हतो. जे काही माझ्याबरोबर घडत होतं ते एकदम प्रत्यक्षात घडत होतं. भीतीनं माझी अवस्था खूपच विचित्र झालेली होती. मी आता ड्रायव्हिंग करायच्या पण मनस्थितीमध्ये नव्हतो. पण आता एवढ्या अंधाऱ्या रात्री या डेड बॉडीसोबत त्या निर्जन रस्त्यावर थांबणं हे खूपच भयानक होतं. आणि बघायला गेलं आता 15 मिनिटाचंच अंतर होतं. त्यामुळं मी उसना अवसान आणलं आणि पुन्हा एकदा गाडी स्टार्ट केली. आणि मी आता ठरवलं की आता काहीही झालं तरी अजिबात मागं वळून बघायचं नाही आणि कोणत्याही आवाजाकडे लक्ष द्यायचं नाही. मी आता तो समोरचा जो आरसा होता तो पण माझ्या विरुद्ध दिशेला फिरवून ठेवला, जेणेकरून मला काहीही दिसलं नाही पाहिजे. आणि मी पुन्हा भरत्या वेगाने गाडी चालवायला लागलो. पण अचानक गाडीतलं वातावरण मला कोंदटल्यासारखं वाटायला लागलं. का कोण जाणे, पण मला सारखं जाणवत होतं की त्या गाडीमध्ये माझ्यासोबत अजून पण कुणीतरी होतं. त्याचं ते अदृश्य अस्तित्व मला चांगलंच जाणवत होतं आणि माझा जीव त्या गाडीमध्ये गुदमरायला लागला. म्हणून मी गाडीच्या सगळ्या काचा उघड्या केल्या आणि मोठमोठ्याने श्वास घ्यायला लागलो. तेव्हा मला थोडंसं बरं वाटलं. ती 15 मिनटं माझ्या आयुष्यातली सगळ्यात कठीण 15 मिनटं होती. कशी तरी मी ती 15 मिनटं ढकलली. पण मी कसा तरी तालुक्याच्या ठिकाणी पोचलो. तसं माझ्या जीवात जीव आला. मी पटकन माझी गाडी तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये नेली आणि हॉस्पिटलसमोर थांबवली. एव्हाना माझ्या गाडीमधल्या त्या व्यक्तीचे नातेवाईक पण हॉस्पिटलमध्ये येऊन थांबलेले होते. जशी माझी गाडी हॉस्पिटलच्या आवारामध्ये गेली तसे 2 डॉक्टर पळतच माझ्या गाडीजवळ आले. त्यांनी माझ्या गाडीचा मागचा दरवाजा उघडून पेशंटची नाडी तपासली आणि त्यांनी पेशंटच्या नातेवाईकांना त्यांचा पेशंट गेल्याचं पण सांगितलं. ते नातेवाईक जोरजोराने आक्रोश करायला लागले. 1-2 कंपाऊंडर आले आणि त्यांनी ती डेड बॉडी माझ्या गाडीतून खाली उतरवली. त्यांच्या नातेवाईकापैकी एक जण माझ्याकडे आला आणि त्याने माझ्या गाडीचं भाडं माझ्याकडे दिलं. मी आता पटकन त्या हॉस्पिटलमधून बाहेर पडलो आणि मी माझी गाडी घराकडे घेऊन चाललो. पण घरी जाताना मी हाच विचार करत होतो की माझ्या गाडीमध्ये जर खरंच डेड बॉडी होती तर मला गाडीमध्ये जे विचित्र अनुभव आले ते कसे काय आले? खरंच भूत प्रेत जे म्हणतात ते हेच तर नसेल ना? असा मी विचार करत होतो तसा सरसरून माझ्या अंगावर काटा आला.